कारे बरसन को आए बादल कारे, बिजली चमक जिया मोरा डर पावे, बिजली चमक जिया मोरा डर पावे, बरसन को आए बादल कारे, बरसन को आए बादल बरसन को आए बादल बरसन घटा झूम आयो मगे जो बन पर उमगे जो बन पर घटा उमगे जो बर पर उमगे जो बन पर घटा झूम आए, उमगे जो बन पर घटा झूम आए, सदा सदा रंगीले और रंग कराए, कोयल कूके मुरला झिंगारे, पिया बिन कछु ना सुहाए, बरसन को आए बादल कारे, बरसन को आए बादल कारे, बरसन को आए बादल बरसन को आए बरसन को आए बरसन को आए बादल कारे, बरसन को बरसन को आए बादल कारे, बरसन को आए बरसन को आए बरसन को आए बादल कारे। बरसन को आए बादल कारे. रसिक हो, ही जी बंदिश आत्ता आपण ऐकली ती होती राग मेघ मल्हार यातील. राग मेघ मल्हार मिया तानसेन यांनी हा राग प्रचारात आणला. मूलतः मेघ मल्हार हा राग दोन पद्धतीने गायला जातो. दोन दिशात गंधार आणि धैवत वर्ज्य हे एक स्वरूप आहे.
मी जी बंदिश सादर केली त्याच्यामध्ये केवळ कोमल निशार आणि कोमल गंधार हा सौंदर्यपूर्णरित्या घेतला गेलेला आहे. आणि अर्थातच अशा ह्या बरसणाऱ्या सरींसोबत हा राग गाण्याची आणि ऐकण्याची मजा काही निराळीच आहे. यानंतर आपण ऐकणार आहोत नगरच्या कवयित्री माधुरी हुद्देदार यांच्या कविता. गेली 40 वर्ष काव्यलेखन क्षेत्रात वावरत असलेल्या माधुरीताईंची श्रावणसय, निर्मोही, रुजवा, भास्करायन असे अनेक काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले आहेत. निर्मोही या त्यांच्या काव्यसंग्रहाला औरंगाबादच्या कैलास प्रकाशनाचा पुरस्कारही प्राप्त झाला आहे. आकाशवाणी, साहित्य संमेलने, कवी संमेलने यात त्या सातत्याने सहभागी होत असतात. स्त्रीसुक्त आणि मातृसुक्त या नावाचे स्वतंत्र काव्यवाचनाचे कार्यक्रमही त्यांनी महाराष्ट्रभर सादर केले आहेत. त्यांच्या सुंदर कविता नगरचेच कवी विवेक दसरे यांनी त्यांच्या आवाजात सादर केल्या आहेत. माधुरी त्यांच्या कवितांना गोड चाली दिल्या आहेत त्या नगरचे संगीतप्रेमी आणि सुगम संगीत विशेषज्ञ कैलासवासी गोपाळराव मिरीकर यांनी. माधुरी त्यांच्या छान शब्दांची आणि कर्णमधुर चालींची गोडी तुम्हाला नक्कीच भुरळ पाडेल. घन निळा ओठंबून आज दाराशी थांबला, आला पाऊस मोकळा, निळ्या सावळ्या सांजेला, आला पाऊस मोकळा, निळ्या सावळ्या सांजेला. घन निळा ओठंबून आज दाराशी थांबला, आला पाऊस मोकळा. चिंब सजल हातांची त्याची घन दाट मिठी, त्याच्या राजस रूपाला भुलली ग दिठी दिठी. चिंब सजल हातांची त्याची घन दाट मिठी, त्याच्या राजस रूपाला भुलली ग दिठी दिठी. सारे आभाळ व्यापून पुन्हा मनात उरला, आला पाऊस मोकळा, निळ्या सावळ्या सांजेला. पावसाने यावे असे बीज अंकुरण्या पोटी, पावसाने यावे असे बीज अंकुरण्या पोटी. माझ्या उदार हातांनी त्याची भरेन मी ओटी, साऱ्या गोकुळदाराचा तोच कृष्ण सखा झाला. आला पाऊस मोकळा, निळ्या सावळ्या सांजेला. घन निळा ओठंबून आज दाराशी थांबला, आला पाऊस मोकळा, निळ्या सावळ्या सांजेला. बांधून फुलांचा घाट आषाढनिया काठाला, बांधून फुलांचा घाट आषाढनिया काठाला. मी तुझी पाहता वाट, पाऊस धुक्याचा आला, बांधून फुलांचा घाट
वाजला पुन्हा प्राणात, वाजला पुन्हा प्राणात. तो चंद्र चंदनी पावा की वाऱ्यावरुनी वाहे, गंध सावळा हिरवा. मी मेंदी अशी झाले रे, केशरी नीज पाण्याला बांधून फुलांचा घाट. पानांना सुचले गाणे, रानावर आली साय. पानांना सुचले गाणे, रानावर आली साय. दारी तुझ्या भिजले ग, जांभळ्या ऋतूंचे पाय. तू सावर साऱ्या लाटा, तू सावर साऱ्या लाटा. मन कवडा मोर उषाला, बांधून फुलांचा घाट. आषाढनिळ्या काठाला मी तुझी पाहता वाट, मी तुझी पाहता वाट. पाऊस धुक्याचा आला, बांधून फुलांचा घाट. आषाढनिळ्या काठाला. कवितेचं पान या मधुराणी प्रभुलकर यांच्या यूट्यूबवरील कार्यक्रमामध्ये अनेक कवी आणि कवयित्रींनी हजेरी लावली. त्यातील काही संवाद आणि कविता खूपच लक्षात राहण्यासारख्या आहेत. नागपूरच्या कवयित्री शशी डंभारे यांच्याबरोबरचं कवितेचं पान खूपच रंजक आणि आशयपूर्ण ठरलं. त्यांचा प्रिय मित्रास हा काव्यसंग्रह मी त्यानंतर लगेचच मागवून घेतला. त्यातील कविता कितीतरी वेळा वाचल्या असतील, पण अजूनही कधीही त्या पुस्तकाचं कुठलंही पान उघडून त्यांच्या कविता वाचल्या तरी त्या दरवेळी तेवढ्याच नव्या आणि मनाला थेट भिडणाऱ्या वाटतात. त्यांनी 2001 ते 2010 पर्यंत लोकमत वृत्तपत्रात सखी पुरवणीमध्ये नियमित ललित लेखन केलं आहे. 2012 पासून त्या शब्द साहित्य संस्था उपक्रमात सक्रिय सहभाग घेत आहेत. अलिबाग, बँकॉक, दुबई येथील शब्द साहित्य संमेलन याच्यामध्ये त्यांनी भाग घेतला आहे. रिमझिम व प्रहरवेळा हे 2 काव्यसंग्रह त्यांचे प्रकाशित झाले आहेत. त्यांच्या पाणी या कवितेस आणि सावित्रीच्या मुली या स्त्री सक्षमीकरण गीतास महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाचा पुरस्कार लाभला आहे. नील या मराठी चित्रपटात देखील त्यांनी गीतलेखन केलं आहे. अशा या प्रतिभासंपन्न कवयित्रींच्या कविता आज आपल्याला प्रत्यक्ष त्यांच्याकडूनच ऐकायला मिळणार आहेत. तर ऐकूया कवयित्री शशी डंभारे यांना. कवितेचं शीर्षक आहे कॉफी. तू आवडतेस या शब्दावर किती भाळावा एखादा जीव. तू आवडतेस या शब्दावर किती भाळावा एखादा जीव. रुळझुळावीत किती स्पंदने की नशेतच ओलांडावीशी.
तू आवडतेस या शब्दावर किती पायऱ्या चढाव्या. तू आवडतेस या शब्दावर किती पायऱ्या चढाव्या. उंबरठ्याचे भान सुटावे, ठेचांवर ठेचा घडावे. कॉफी घेऊन परतताना तिच्या मनात असे 100 गिल्ट होते. कॉफी घेऊन परतताना तिच्या मनात असे 100 गिल्ट होते. डोळ्यात पाण्याचे तळे आणि श्वासात प्रायश्चित्त होते. हे असं नको होतं घडायला. हे असं नको होतं घडायला कुणी मनापासून आवडलं तर. हे असं नको होतं घडायला कुणी मनापासून आवडलं तरी. संस्कार संस्कृती सोड, पण घर म्हणून कोणी आहे ना घरी. किती तळहातांना घाम आणि पावलांना थरथर. किती तळहातांना घाम आणि पावलांना थरथर. परक्या कॉफीच्या मोहात कुणी विसरतं का आपलं घर. कॉफी घेऊन परतताना तिच्या मनात असे 100 गिल्ट होते. डोळ्यात पाण्याचे तळे आणि श्वासात प्रायश्चित्त होते. घर जवळ आलं तेव्हा घर कवेत घ्यावं की कुशीत शिरावं घराच्या. घर जवळ आलं तर घर कवेत घ्यावं की कुशीत शिरावं घराच्या या प्रश्नावर ओथंबून ती कमानीवरच थबकली ताराच्या. घर जवळ आलं तर घर कवेत घ्यावं की कुशीत शिरावं घराच्या या प्रश्नावर ओथंबून ती कमानीवरच थबकली दाराच्या. तर घरात नेहमीची शांतता. तर घरात नेहमीची शांतता. टीव्हीवर तेवढ्या बातम्या किंवा क्रिकेट. घरात नेहमीची शांतता. टीव्हीवर तेवढ्या बातम्या किंवा क्रिकेट. ती उशिरा आल्याची दखल ना भिंतींनी घेतली. ती उशिरा आल्याची दखल ना भिंतींनी घेतली, ना कोपऱ्यातून आला एखादा प्रश्न थेट. तीच देत राहिली मग काही बाही कारण. तीच देत राहिली काही बाही कारणे. गिल्ट निघावा म्हणून तिची तिला स्पष्टीकरण. तीच देत राहिली काही बाही कारणे. गिल्ट निघावा म्हणून तिची तिला स्पष्टीकरणे. कधी नव्हे ते लाडीक हट्ट. कधी नव्हे ते लाडीक हट्ट. अनामिकेत अनामिका गुंतवून घट्ट. कधी नव्हे ते लाडीक हट्ट. अनामिकेत अनामिका गुंतवून घट्ट. कधी नव्हे ते स्वतःहून कुशीत शिरणे. कधी नव्हे ते स्वतःहून कुशीत शिरणे. स्थिरावणे, बाहेर. बराच वेळ घेऊन बऱ्याच प्रयासाने मन एकदाचे निवडले. बराच वेळ घेऊन बऱ्याच प्रयासाने मन एकदाचे निवडले. यापुढे अशी कॉफी नाही या निर्णयावर वळले. दुसऱ्या दिवशी पाऊस वाढला. दुसऱ्या दिवशी पाऊस वाढला. घर जपण्याचा तिने नवा मुद्दा काढला. दुसऱ्या दिवशी पाऊस पाडला. घर जपण्याचा तिने नवा मुद्दा काढला. या वादळी पावसात ओढाळ हवेत पोहोचवून देणार का ऑफिसला. या वादळी पावसात ओढाळ हवेत पोहोचवून देणार का ऑफिसला. विचारलं घराला तर घराने रेनकोट पुढे केला. विचारले घराला तर घराने रेनकोट पुढे केला. ती हसली. ती हसली. तिच्या लक्षात आलं पाऊस प्रत्येकाचा वेगळा असतो. ती हसली. तिच्या लक्षात आलं पाऊस प्रत्येकाचा वेगळा असतो. कुठे माळरानावर फुलं उमलतात तर कुठे भिंतींना ओलच नसतं. कालपासून सुकवत ठेवलेलं काळीज अजून ओलच होतं. कालपासून सुकवत ठेवलेलं काळीज अजून ओलच होतं. कॉफीचे मग, वाफेची वलय,
सोबतीचं निमंत्रणही फुलच होत. आषाढाचा इंद्रधनु नव्याने तिच्या डोळ्यात उमटला. आषाढाचा इंद्रधनु नव्याने तिच्या डोळ्यात उमटला. तू आवडतेस या शब्दाचा ढग पुन्हा अंगभर दाटला. आषाढाचा इंद्रधनु नव्याने तिच्या डोळ्यात उमटला. तू आवडतेस या शब्दाचा ढग नव्याने अंगभर दाटला. भर पावसात तिने स्कूटीला आता बिना रेनकोटचेच हाकले. भर पावसात तिने स्कूटीला आता बिना रेनकोटचेच हाकले. आणि हो, कालच्या कॉफीसाठी स्वतःला माफ करून टाकले. स्वतःला माफ करून टाकले. कवितेचं शीर्षक आहे उगाच पाऊस येतो. केसात रुतलेला पाऊस निपटून काढताना. केसात रुतलेला पाऊस निपटून काढताना. ऋतुशहाऱ्यांचा अंगावरून खोडताना. केसात रुतलेला पाऊस निपटून काढताना. ऋतुशहाऱ्यांचा अंगावरून खोडताना. तू नसल्याचा खेद हळवं करून जातो. तू नसल्याचा खेद हळवं करून जातो. तेव्हा वाटतं की उगाच पाऊस येतो. रस्त्याच्या कडेने एका छत्रीत चालणारे. रस्त्यांच्या कडेने एका छत्रीत चालणारे. निथळत्या पावसाची ओली भाषा बोलणारे. थवे दिसले की पुढचा प्रवास पोरका होतो. तेव्हा वाटतं की उगाच पाऊस येतो. जळत्या निखाऱ्यावर मोत्याची कणसं उलटताना. जळत्या निखाऱ्यावर मोत्याची कणसं उलटताना जीव खरपूस जळतो. त्या चौकातून पलटताना कोणी ओळखीचा मुद्दाम आवाज देतो. तेव्हा वाटतं की उगाच पाऊस येतो. काचेच्या भिंती आड उभं राहावं निथळत. काचेच्या भिंती आड उभं राहावं निथळत. पाऊस पाहावा तुझ्यासोबत जगाच्या नकळत. काचेच्या भिंती आड उभं राहावं निथळत. पाऊस पाहावा तुझ्यासोबत जगाच्या नकळत. तू नसल्याची जाणीव तितक्यातच कोणीतरी देतो. तू नसल्याची जाणीव तितक्यातच कोणीतरी देतो. तेव्हा वाटतं की उगाच उगाच पाऊस येतो. तू नसल्याच्या अंगभर खुपत्या खुणा. तू नसल्याच्या अंगभर खुपत्या खुणा. किती टाळावं तरी पाऊस पुन्हा पुन्हा. तू नसल्याच्या अंगभर खुपत्या खुणा. किती टाळावं तरी पाऊस पुन्हा पुन्हा. त्या वळणावर जीव धुकं पांघरून घेत. त्या वळणावर जीव धुकं पांघरून घेत. तेव्हा वाटतं की उगाच पाऊस येतो. उगाच पाऊस येतो. पावसावरची एक अगदी आगळी वेगळी कविता नाशिकचे कवी अभय सदावर्ते यांनी छान कल्पनांनी रंगवली आहे. आपल्या स्वरांनी संगीत विश्व तृप्त करणाऱ्या दिग्गज स्वराधीशांवर केलेलं हे काव्य आज नक्कीच सादर करण्यायोग्य वाटल्याने तुमच्यासमोर आम्ही ते सादर करीत आहोत. कवितेचं नाव आहे स्वर पर्जन्य. कवी अभय सदावर्ते. झुंजूमुंजू होताना साध्या मातीच्या घरात जात्यावर दळणारी आजी आणि तिचा तो जाडा भरडा आवाज. संसारातील खस्ता खाऊन सोशिक झालेला चेहरा. लाल जर्द मोठे कुंकू आणि गडगडाट झाला. क्षणात साऱ्या आभाळाला व्यापून राहणारा
शिळंधार पाऊस ही त्याची आणि माझी पहिली ओळख. तो आजीचा आवाज खरा की त्याचा? नंतरच्या पायरीवर धूम पावसात चिंब भिजत असताना आठवते ते आईचे घट्ट धरलेले बोट. ते बोट मी आजही सोडलेले नाही. अगदी लताच्या आवाजासारखे काळजाला वेढून उरलेले. लता दैवदत्त गांधाराची सम्राज्ञी आणि तिचा तो स्वर्गीय स्वर. बहुरंगी जलधाराच. कळत्या वयापासून आजपर्यंत या जलप्रपाताची अक्षय्य साथ आणि त्याची ती अगणित रूपे. बेटा, हा मारवा भारी अवखळ आणि गूढ, जणू पाऊसच बिनभरवशाचा. सरत्या तिन्ही सांजेला वसंतरावांचा अनुनासिक आवाज, पाठोपाठ त्यांच्या पाऱ्यासारख्या विलक्षण अचपळ ताना. अरे अरे, हा स्वरवर्षाव की कल्पनातीत स्वरनर्तन? छे छे, हा तर हस्ताचा पाऊस, अद्भुत आणि घनघोर. आयुष्याच्या चढणीचा काळ, सर्वत्र तप्त ऊन, मन कावरे बावरे. कुठून कोण जाणे त्या स्निग्ध जलधारा साईसारख्या बिलगल्या. हे बालगंधर्व. अनुभवाच्या जखमांवर मायेने पाखर घालणारा हा स्वर नव्हे, हा तर प्रत्यक्ष वरुण. मनातलं मळब स्वच्छ धुवून काढणारा आणि दिव्यत्वाची प्रचिती देणारा. प्रियतमेची व्याकुळता आणि प्रियकराची अधीरता. वा. मध्ये उधाणलेली यमुना, तर डोईवर धिंगाणा घालून धडका देणारा पाऊस. अचाट निसर्गाचे नयनरम्य लालित्य आणि शिस्त यांचा अनोखा मिलाफ, अर्थात कुमार गंधर्व. मुंबईचा डोके चक्रावून टाकणारा, तुम्हाला हतबल करणारा घणाघाती पाऊस. आवाजाची ती उंच झेप आणि तिन्ही सप्तकात सुदर्शन चक्रासारखा फिरणारा तो आवाज आणि सरते शेवटी उभे राहणारे ते स्वरशिल्प. वा. मर्त्य मानवाच्या पार्थिव कुडीतून रोरावणारा हा स्वरपर्जन्य कुणाचा? भीमसेन जोशी. अपूर्व. वा. निर्जन रस्त्यावर आपल्याच धुंदीत फुसांडत जाणाऱ्या या जलधारा, उभ्या आयुष्याची निरर्थकता पदोपदी जाणवून देणारा तो अलिप्त कंठ. या बेगम अख्तर, सितारों के आगे जहां और भी है. उत्तर रात्र सरते आहे. उत्तर रात्र सरते आहे. गोदेच्या तीरावरचा तो विरत जाणारा काळोख आणि अवचित पावसाने लपेटून घेतले. पळभरात पावसाला भेदून तो निखळ, स्वच्छ आणि दाणेदार स्वर कुणाचा? काळा सावळा, फाटके तुटके कपडे, पावसात गच्च भिजलेला, हातात एकतारी. त्या स्वरवैभवापुढे मी मान तुकवली. त्या स्वरवैभवापुढे मी मान तुकवली. कोण होता तो? स्वतः जगदीश्वर तर नव्हे. स्वतः जगदीश्वर तर नव्हे. पाऊस कवितांचा वर्षाव असा अखंड सुरूच राहणार आहे. या वर्षासरींमध्ये जितकं भिजावं तितकं थोडंच पडणार आहे. या सरींमधल्या काही थेंबांचा शिडकावा आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवला. एक छोटासा प्रयत्न केला. आता वेळ आली आहे ती निरोप घ्यायची. या प्रसन्न वर्षा ऋतूचा आनंद मनात पुरेपूर साठवीत मंगेश पाडगावकरांच्या या शेवटच्या कवितेने आम्ही आज आमच्या या चला भिजूया शब्दसरीत पावसाच्या या कार्यक्रमाचा शेवट करीत आहोत. त्यानंतर या कार्यक्रमाची सुरेल सांगता करण्यासाठी आपल्या सगळ्यांना परिचित असलेला गुणी गायक
चैतन्य कुलकर्णी याला आम्ही बोलावलं आहे. त्याने गायलेल्या गाण्याने हा शब्दसरींचा सोहळा संपन्न होणार आहे. आपल्याला हे पाचही भाग कसे वाटलेत हे आम्हाला नक्की यूट्यूबवर हे 5 भाग बघून आपला अभिप्राय आणि मत नोंदवून व्यक्त करा. धन्यवाद. ऐकूयात कविता. हो. आलाय पाऊस भिजून घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या, थोडा मातीचा गंध घ्या, थोडा मोराचा छंद घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या. बघा समुद्र उसळतोय, बघा समुद्र उसळतोय, वारा ढगांना घुसळतोय. बघा समुद्र उसळतोय, वारा ढगांना घुसळतोय. तुम्हीही त्याच्यात मिसळून घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या. ऑफिस रोजच गाठत असतं, ऑफिस रोजच गाठत असतं, काम नेहमीच साठत असतं. मनातून भिजावंसं वाटतच असतं, मनातून भिजावंसं वाटतच असतं. मनाची हौस पुरवून घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या. सर्दी पडसं रोजचंच आहे. अहो सर्दी पडसं रोजचंच आहे, घ्यायचेच आहेत नंतर काढे. सर्दी पडसं रोजचंच आहे, घ्यायचेच आहेत नंतर काढे. आधी अमृत पिऊन घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या. आधी अमृत पिऊन घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या. बघा निसर्ग बहरलाय, बघा निसर्ग बहरलाय, गारव्याने देहही शहारलाय. बघा निसर्ग बहरलाय, गारव्याने देहही शहारलाय. मनही थोडं मोहरून घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या. आलाय पाऊस भिजून घ्या, आलाय पाऊस भिजून घ्या. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. के कारव करी मोर काननी उभवुनी उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कालिंदीच्या तटी श्रीहरी तशात घुमवी धुंद बासरी. कालिंदीच्या तटी श्रीहरी तशात घुमवी धुंद बासरी. एक नामिक सुगंध येतो, एक नामिक सुगंध येतो ओल्या अंधारात, ओल्या अंधारात. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कृष्ण विरहिणी कोणी गवळण, कृष्ण विरहिणी कोणी गवळण. तिला अडविते कवाड अंगण, तिला अडविते कवाड अंगण. अंगणी अवघ्या तळे साचले, अंगणी अवघ्या तळे साचले. भिडले जलदारा, भिडले जलदारा. घन घन माला नभी दाटल्या
कोसळती धारा घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा के कारव करी मोर काननी उभवनी उंच पिसारा घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा कोसळती धारा कोसळती धारा